Hello students, welcome to my channel Sri Physics. Today we will learn about one important concept in physics, that is center of mass. The center of mass is a fundamental concept in physics and engineering that represents the average position of mass in an object or a system of objects. It is a point in space where you can consider the entire mass of an object to be concentrated. It is a valuable concept in physics and engineering for analyzing the motion, stability and behavior of objects. सेंटर ऑफ मास ही फिजिक्समध्ये आणि इंजिनिअरिंगमध्ये फार महत्त्वाची कन्सेप्ट आहे, ज्याच्यामुळे आपल्याला मोशनचा, स्टॅबिलिटीचा आणि वस्तूच्या बिहेवियरचा मोशनमध्ये असताना किंवा त्याच्यावर वेगवेगळे फोर्सेस ॲक्ट होत असतानाचा अभ्यास करणं सोपं जातं. To better understand this concept of center of mass, consider a very small body having negligible size. The body has so small size that it is almost a point. असं समजा की एक वस्तू आहे आणि त्या वस्तूचा आकार इतका लहान आहे की जवळजवळ तो एक पॉइंट आहे आणि तो हेवी पॉइंट आहे. त्यामुळे ह्या बॉडीचं सगळं मास त्या एका पॉइंटला कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. When this body is in motion, you can see that body is moving along a straight line path. ती वस्तू सरळ एका रेषेमध्ये चाललेली आहे. जेव्हा आपण मोशनचा स्टडी करतो तेव्हा आपण वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीजचा स्टडी करत असतो, जसं की व्हेलॉसिटी, मोमेंटम, फोर्स ॲक्टिंग ऑन अ बॉडी, ॲक्सेलरेशन, डायरेक्शन ऑफ मोशन. ऑल दीज आर वेक्टर क्वांटिटीज. ह्या सगळ्या वेक्टर क्वांटिटीज असतात, त्यांना डायरेक्शन असते, त्यांना मॅग्निट्यूड असते. जेव्हा अशा पद्धतीचा स्मॉल पॉईंट असतो तेव्हा एकाच पॉईंटमध्ये सगळं मास असल्यामुळे सगळे वेक्टर्स दाखवणं सोपं होतं आणि न्यूटनच्या वेगवेगळ्या नियमानुसार त्या बॉडीच्या मोशनचा अभ्यास करणं सोपं होतं. परंतु जेव्हा एखादी बॉडी मोठ्या आकाराची असते, कन्सिडर अनदर बॉडी हॅव्हिंग लार्जर साईज. इन सच अ केस दॅट मास इज डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द बॉडी. अशा बॉडीमध्ये मास हे त्या बॉडीमध्ये एका पॉईंटमध्ये नाही तर ते सगळीकडं एक समान पद्धतीने पसरलेलं आहे. आता समजा एखादा मोठा ट्रक असेल, 2000 किलो वजन त्याचं असेल, तर जेव्हा हा ट्रक मोशनमध्ये जातो तेव्हा आपल्याला जर त्या ट्रकवरती ॲक्ट होणारं फोर्स स्टडी करायचं असेल, त्याची डायरेक्शन दाखवायची असेल, तर नेमकं मग ते कोणत्या पॉईंटला दाखवायचं? किंवा समजा व्हेलॉसिटी वेक्टर दाखवायचा असेल तर तो वेक्टर नेमका कोणत्या पॉईंटला दाखवायचा? कारण ते जे मास आहे ते एका पॉईंटमध्ये नाही आणि वेक्टर तर आपल्याला एकाच कुठल्या तरी पॉईंटला एकच डायरेक्शन दाखवणं गरजेचं आहे. ॲक्सेलरेशन दाखवायचं असेल तर नेमकं ते त्या ट्रकमध्ये कोणत्या पॉईंटला ती डायरेक्शन दाखवायची. तर अशा वेळेस सेंटर ऑफ मासची कन्सेप्ट उपयोगी पडते आणि आपण असं समजतो की जे 2000 किलो ट्रकचं वजन आहे ते सगळं 2000 किलो वजन एका पॉईंटला कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे आणि तो पॉईंट म्हणजे संपूर्ण ट्रक आहे. आणि अशा वेळेस मग संपूर्ण ट्रकची फिगर काढण्याची गरज नाही. त्या पॉईंटवर ॲक्ट होणारं फोर्स म्हणजे त्या सेंटर ऑफ मासवर ॲक्ट होणारं फोर्स म्हणजे त्या संपूर्ण ट्रकवर ॲक्ट होणारं फोर्स, त्या पॉईंटची व्हेलॉसिटी म्हणजे सगळ्या ट्रकची व्हेलॉसिटी, त्या पॉईंटचं मोमेंटम म्हणजे सगळ्या पॉईंटचं मोमेंटम, त्या पॉईंटचं ॲक्सेलरेशन म्हणजे सगळ्या ट्रकचं ॲक्सेलरेशन, त्या पॉईंटची डायरेक्शन ऑफ मोशन म्हणजे त्या संपूर्ण ट्रकची डायरेक्शन ऑफ मोशन. ही कन्सेप्ट आणखी चांगल्या प्रकारे समजण्यासाठी अशा प्रकारची एक मोठ्या आकाराची बॉडी कन्सिडर करा, सर्क्युलर बॉडी. आणि ही बॉडी म्हणजे जसं एखाद्या बसचं चाक असतं किंवा सायकलचं व्हील असतं आणि सायकल पुढे जाते तेव्हा ते चाक फिरत फिरत पुढे जातं. तेव्हा सायकल जेव्हा सरळ चाललेली असते तेव्हा ते चाकही सरळ चाललं आपण असं म्हणतो. परंतु समजा कल्पना करा की हे जे चाक आहे, हे जे व्हील आहे, त्याचं जे काय वजन असेल 10, 15, 20 किलो ते ह्या चाकामध्ये सगळीकडे एकसारखं डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे. आता इमॅजिन करा की त्या चाकावरती वेगवेगळे पार्टिकल्स आपण इमॅजिन केलेले आहेत. तुम्हाला दिसतात या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे. या ठिकाणी बघा, आता जेव्हा हे चाक पुढं अशा पद्धतीने फिरत फिरत जातंय तेव्हा आपण काय म्हणतोय की हे चाक सरळ रेषेमध्ये चाललेलं आहे. ॲज अ होल द मोशन ऑफ दिस व्हील इज अलॉंग अ स्ट्रेट लाईन पाथ.
मग अशा वेळेस वेगवेगळे पार्टिकल जर आपण विचारात घेतले तर त्या प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल जर आपण अभ्यास केला आणि मग त्याची डायरेक्शन ऑफ मोशन जर आपण पाहिली तर तुम्हाला दिसतंय की ती डायरेक्शन ऑफ मोशन स्ट्रेट लाईन नाही. उदाहरणार्थ हा ब्ल्यू कलरचा पार्टिकल बघा, तो ज्या डायरेक्शनला चाललेला आहे ती स्ट्रेट लाईन नाही. म्हणजे मग त्या ठिकाणी वेगवेगळे डायरेक्शन्स ऑफ मोशन दाखवावे लागतील. प्रत्येक पार्टिकलची व्हेलॉसिटीची डायरेक्शन वेगळी असेल कारण ती स्ट्रेट लाईन नसेल. प्रत्येक पार्टिकलवरचं फोर्स वेगळं असेल. प्रत्येक पार्टिकलचं ॲक्सेलरेशन वेगळं असेल. प्रत्येक पार्टिकलचं मोमेंटम वेगळं असेल. परंतु ह्या संपूर्ण बॉडीचं एकच काहीतरी व्हेलॉसिटी आहे, एकच काहीतरी फोर्स त्या बॉडीवरती ॲक्ट होतं. तेव्हा यामध्ये एक पॉईंट असा असतो सेंटरला बघा या ठिकाणी ब्लॅक कलरचा, की जो न फिरता सरळ एका रेषेमध्ये जात असतो. तो पॉईंट म्हणजे ह्या बॉडीचं सेंटर ऑफ मास असतं. आणि आपण असं समजायचं की समजा ह्या चाकाचं वजन 10 किलो असेल तर ते सगळं 10 किलो वजन एका पॉईंटला हा जो सेंटरचा पार्टिकल दिसतो त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. आणि त्या सेंटरवरती ॲक्ट होणारं फोर्स म्हणजे त्या चाकावरती ॲक्ट होणारं फोर्स त्या सेंटरच्या पार्टिकलची डायरेक्शन ऑफ मोशन म्हणजे संपूर्ण चाकाची डायरेक्शन ऑफ मोशन, त्या सेंटरच्या पार्टिकलचं ॲक्सेलरेशन म्हणजे संपूर्ण चाकाचं ॲक्सेलरेशन. तर अशा पद्धतीने आपण इमॅजिन करत असतो की सगळं वस्तुमान जे आहे ते एका पॉईंटला कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. म्हणजे फक्त आपण इमॅजिन करत असतो, प्रत्यक्षात तसं नसतं. वी हॅव टू जस्ट इमॅजिन, ॲज्युम दॅट ऑल द मास ऑफ द बॉडी इज कॉन्सन्ट्रेटेड ॲट सिंगल पॉईंट. बघा मी तुम्हाला सांगितलं हा सेंटरचा पार्टिकल आहे ब्लॅक कलरचा, तो सरळ रेषेमध्ये गेलेला आहे. परंतु तुम्ही जेव्हा वेगवेगळे पार्टिकल्स कन्सिडर केले, आता पहा या ठिकाणी समजा आपण हा रेड कलरचा पार्टिकल त्याची डायरेक्शन ऑफ मोशन जर पाहिली तर तुम्हाला अशी दिसते ती, हा जो ब्ल्यू कलरचा ही जी ब्ल्यू कलरची लाईन दिसते त्या मार्गाने तो पार्टिकल गेलेला आहे. अशा पद्धतीने जर आपण समजा वेगवेगळ्या पार्टिकलची डायरेक्शन काढली, बघा तुम्ही पहा या ठिकाणी परत एकदा हा रेड कलरचा पार्टिकल जो आहे तो सरळ रेषेमध्ये चाललेला नाही, तर ही जी निळी रेषा तुम्हाला दिसते त्या डायरेक्शननी तो चाललेला आहे. म्हणजे मग जर समजा याच्यामध्ये अशा पद्धतीने हजारो पार्टिकल्स असतील या चाकामध्ये तर प्रत्येकाची एक वेगळी डायरेक्शन आपल्याला काढावी लागेल आणि त्यामुळे ह्या बॉडीच्या मोशनचा अभ्यास करणं खूप अवघड होऊन बसेल. म्हणजे येलो कलरचा पार्टिकल असेल तर त्याची डायरेक्शन ऑफ मोशन वेगळी असेल, त्याचा वेगळा आपल्याला एक ॲरो काढावं लागेल, एक लाईन काढावं लागेल. ग्रीन पार्टिकलसाठी वेगळी लाईन काढावं लागेल. प्रत्येकावरचं फोर्स वेगवेगळं असेल, प्रत्येकाचं ॲक्सेलरेशन वेगवेगळं असेल. परंतु बॉडी तर एकच आहे. मग नेमकं फोर्स दाखवायचं कोणत्या पॉईंटला, व्हेलॉसिटी म्हणजे नेमकी कोणत्या पार्टिकलची व्हेलॉसिटी, या बॉडीची व्हेलॉसिटी म्हणजे नेमकी कोणत्या पार्टिकलची व्हेलॉसिटी, कुठल्या जागेवरची व्हेलॉसिटी, मोमेंटम म्हणजे नेमकं कोणत्या ठिकाणी दाखवायचं, ॲक्सेलरेशन म्हणजे या बॉडीमध्ये नेमकं कोणत्या ठिकाणी दाखवायचं, हे टाळण्यासाठी आणि मोशनचा स्टडी सोपा करण्यासाठी, आपल्या सोयीनुसार सोपा करण्यासाठी आपण असं इमॅजिन करतो की एक पॉईंट असा असतो की ज्या ठिकाणी सगळं वस्तुमान केंद्रित झालेलं आहे असं आपण समजतो. आणि ती बॉडी सेंटरची बॉडी म्हणजेच संपूर्ण वस्तू आहे. सेंटरचा पार्टिकल तो सेंटरचा पॉईंट म्हणजेच संपूर्ण वस्तू आहे असं आपण इमॅजिन करतो. या ठिकाणी हा तो पार्टिकल ब्लॅक कलरचा पार्टिकल आहे. बघा तो पार्टिकल न फिरता सरळ रेषेमध्ये गेलेला आहे, त्याला म्हणतात सेंटर ऑफ मास. आणि या सेंटरवर ॲक्ट होणारं फोर्स म्हणजे संपूर्ण बॉडीवरती ॲक्ट होणारं फोर्स असतं. या सेंटरची व्हेलॉसिटी, या ब्लॅक कलरची व्हेलॉसिटी म्हणजे संपूर्ण बॉडीची व्हेलॉसिटी घ्यायची असते. या सेंटरचं मोमेंटम म्हणजे संपूर्ण बॉडीचं मोमेंटम, या सेंटरच्या पार्टिकलचं ॲक्सेलरेशन, ब्लॅक कलर पार्टिकलचं ॲक्सेलरेशन म्हणजे संपूर्ण बॉडीचं ॲक्सेलरेशन घ्यायचं असतं. तो पॉईंट म्हणजे सेंटर ऑफ मास जो असा सरळ रेषेमध्ये आलेला आहे, तो पॉईंट सगळी बॉडी रिप्रेझेंट करतो. त्यामुळे आता सेंटर ऑफ मासची डेफिनेशन काय होईल ती समजावून घ्या. सेंटर ऑफ मास ऑफ ए बॉडी इज डिफाइंड ॲज द पॉईंट ॲट विच the whole mass of the body can be supposed to be concentrated in order to study the motion of the body due to external force in accordance with Newton's laws of motion. सेंटर ऑफ मास म्हणजे काय, तर एक असा पॉईंट असतो, काल्पनिक पॉईंट असतो की ज्या ठिकाणी ह्या वस्तूचं सगळं जे काही मास असेल ते त्या पॉईंटला केंद्रित झालेलं आहे असं आपण समजतो. म्हणजे आपण ते समजतो, प्रत्यक्षात तसं नसतं. का समजतो,
तर न्यूटनच्या नियमाच्या अनुषंगाने ह्या बॉडीवरती जे फोर्स ॲक्ट होतं त्या फोर्समुळं जी मोशन होते त्या मोशनचा अभ्यास करणं सोपं जावं म्हणून आपण तसं समजतो. ज्या पॉईंटला सगळं मास कॉन्सन्ट्रेट झालं असं आपण समजतो तो पॉईंट म्हणजे सेंटर ऑफ मास असतो. आणि आता आपल्याला सेंटर ऑफ मासचे काही फॉर्म्युले बघायचे आहेत जे आपल्याला प्रॉब्लेम सोडवण्यासाठी उपयोगी पडतील. समजा अशा पद्धतीची एक बॉडी आहे. इमॅजिन दिस बॉडी ऑफ एनी शेप. इट कन्सिस्ट ऑफ डिफरंट पार्टिकल्स ऑफ डिफरंट मासेस. नाव दिस इज अ सिस्टीम ऑफ डिफरंट पार्टिकल्स. म्हणजे असं कल्पना करा की एखाद्या पिशवीमध्ये काही मार्बल्स बांधलेल्या आहेत आणि ती पिशवी बांधलेली आहे, किंवा एखाद्या पिशवीमध्ये धान्य आहे आणि प्रत्येक एक ग्रेन प्रत्येकाचं एक मास आहे. आणि त्या पद्धतीने ही समजा एक पिशवी आहे, त्याच्यामध्ये हे वेगवेगळे पार्टिकल्स हे धान्य बांधलेलं आहे, किंवा याच्यामध्ये वेगवेगळ्या कमी जास्त आकाराचे स्टोन्स आहेत त्या पिशवीमध्ये भरलेत आणि ती पिशवी बांधलेली आहे आणि ती एक बॉडी तयार झालेली आहे. मग त्या सगळ्या पिशवीचं वजन असं गृहीत धरा की काहीतरी 10 किलो आहे. पण त्या पिशवीचं वजन म्हणजे त्या पिशवीच्या आतमध्ये जे छोटे छोटे स्टोन्स आहेत, दगड आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या मासची बेरीज आहे. ते प्रत्येकाचं वजन कमी जास्त असणार आहे. तर मग अशा पद्धतीने समजा हा एक पहिला पार्टिकल आहे, पहिला स्टोन आहे ज्याचं मास M1 आहे, हा दुसरा M2 आहे, त्याचं हा M3 आहे, M4 आहे. दिस इज सिस्टीम ऑफ पार्टिकल्स. त्याला आपण म्हणू सिस्टीम ऑफ पार्टिकल्स. धान्याने भरलेली पिशवी आहे समजा. एक एक धान्य म्हणजे एक एक पार्टिकल आणि ते सगळं पिशवी म्हणजे एक बॉडी तयार झालेली आहे. तर मग ते सगळं जे मास आहे ते एका पॉईंटला कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. तर तो पॉईंट कसा लोकेट करायचा, तो कसा फाइंड आउट करायचा, तो कुठं असेल, त्याची पोझिशन कशी फाइंड आउट करायची, तर त्यासाठी काही फॉर्म्युले आहेत. नाव इमॅजिन 3 कोऑर्डिनेट ॲक्सेस X, Y and Z. We know that all these 3 axes are mutually perpendicular to each other. X is axis perpendicular to this plane of figure. ज्या स्क्रीनवरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या स्क्रीनला आउटवर्ड डायरेक्शनला तुमच्याकडे येताना ही एक्स डायरेक्शन आहे, एक्स ॲक्सिस आहे. हा वाय ॲक्सिस हॉरिझॉन्टली राईटला आहे आणि झेड ॲक्सिस व्हर्टिकली अपवर्ड आहे. हे तिन्ही ॲक्सेस एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. एक्स आणि वायमध्ये 90 डिग्री, वाय आणि झेडमध्ये 90 डिग्री अँगल, एक्स आणि झेडमध्ये सुद्धा 90 डिग्री अँगल आहे. आता याच्यामध्ये समजा हा पहिला पार्टिकल त्याचा मास M1 असेल, त्याचं डिस्टन्स ह्या ओरिजिनपासून ह्या ठिकाणी हा ओरिजिन असेल. हे डिस्टन्स समजा R1 असेल पहिल्या पार्टिकलचं. ते वेक्टर आहे बिकॉज इट इज अ पोझिशन वेक्टर. इट हॅज बोथ मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. कारण याच्यावरून आपल्याला समजते की हा पहिला पार्टिकल M1 ज्याचं मास आहे तो ओरिजिनपासून किती अंतरावर ती मॅग्निट्यूड कळते आणि कोणत्या दिशेला ती डायरेक्शन कळते. तशाच पद्धतीने समजा दुसरा पार्टिकल असेल ज्याचं मास M2 समजू, त्याचा पोझिशन वेक्टर R2 आहे. आणि तिसरा पार्टिकल असेल समजा ज्याचं मास M3, पोझिशन वेक्टर R3. आणि अशा पद्धतीने N पार्टिकल्स त्याच्यामध्ये आहेत. N म्हणजे ते 10,000 असतील, 5,000 असतील, 50 असतील, 100 असतील, किती पण असतील. हा रेड कलरचा पार्टिकल असं समजा की सगळ्यांचं सेंटर आहे, सेंटर ऑफ मास आहे. म्हणजे ह्या सगळ्या पार्टिकलचं जे टोटल मास आहे ती एका पॉईंटला रेड कलर या पार्टिकलला त्या पॉईंटला ते जमा झालेलं आहे आणि तो पॉईंट म्हणजे संपूर्ण बॉडी आहे. मग ह्या पॉईंटचं ह्या सेंटर ऑफ मासचं इथून अंतर किती असेल आणि कोणत्या दिशेला असेल म्हणजे तो पोझिशन वेक्टर काय असेल त्याचा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. म्हणजे त्या फॉर्म्युल्यामुळे आपण याची पोझिशन म्हणजे ओरिजिनपासून तो किती अंतरावर कोणत्या दिशेला आहे ते काढणार आहोत. जर आपल्याला ह्या सगळ्या पार्टिकलचे मासेस माहीत असतील, समजा 10 पार्टिकल असेल तर 10 पार्टिकलचं मास माहीत असेल, त्यांचं ओरिजिनपासूनचं हे अंतर R1, R2, R3 ते वेक्टर्स माहीत असतील, तर मग सेंटर ऑफ मास किती अंतरावर आणि कुठं असेल ओरिजिनपासून ते काढता येतं. त्याचा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. तो कसा आहे ते पहा. आता तीच फिगर आपण थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवू. म्हणजे 3 ॲक्सेस जे आहेत X, Y, Z. म्हणजे समजा एखादा क्यूब असतो किंवा एखादी खोली असते, रूम असते, हॉल असतो. तर त्याला भिंती असतात. हे खालचं फ्लोअर आहे, ही मागची एक भिंत आहे, ही या बाजूची एक भिंत आहे आणि हा कॉर्नर आहे खाली ग्राउंडला. तर
तो कॉर्नर जो असतो त्या ठिकाणी 3 ॲक्सेस इमॅजिन करा, एक इकडं, हा दुसरा इकडं आणि तिसरा एक वर असा. तर तिन्ही ते तुम्हाला माहिती आहे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत, एक्स वाय झेड. आणि त्या खोलीच्या आतमध्ये काही पार्टिकल्स आहेत, म्हणजे ती बॉडी आपण मगाशी दाखवली तिथे न दाखवता आपण वेगवेगळे पार्टिकल्स दाखवू. समजा हा पहिला पार्टिकल आहे M1, या ठिकाणी त्याचं M1 त्याचं मास आहे आणि त्याचे कोऑर्डिनेट्स X1 Y1 Z1 आहे आणि त्याचं जे पोझिशन आहे वेक्टर ती R1 आहे. म्हणजे ओरिजिन पासून ह्या कॉर्नर पासून तो R1 इतक्या अंतरावर त्या दिशेला आहे, तो व्हेक्टर आहे, कारण तो त्याची दिशा कोणती पण असू शकते, त्यामुळे ती डायरेक्शन दाखवणं गरजेचं आहे. आणि हे अंतर म्हणजे मॅग्निट्यूड पण आहे. त्याचे 3 कोऑर्डिनेट्स म्हणजे काय, तर एक्स ॲक्सिसवर तुम्ही समजा तो हवेमध्ये त्या रूमच्या हॉलमध्ये सेंटरला कुठेतरी पार्टिकल आहे, तेव्हा ह्या कॉर्नरला तुम्ही परपेंडिक्युलर टाकला एक्स ॲक्सिसवर, तर तुम्हाला एक्स कोऑर्डिनेट मिळणार आहे, वाय कोऑर्डिनेट आणि झेड कोऑर्डिनेट. हे आपण मॅथमॅटिकल मेथड्स या चॅप्टरमध्ये शिकलोय की ते कॉम्पोनंट्स कसे काढायचे. तर त्याचे कोऑर्डिनेट X1 Y1 Z1 आहे, म्हणजे एक्स ॲक्सिसवर त्याची व्हॅल्यू X1 आहे, वायवर त्याची व्हॅल्यू Y1 आहे आणि झेडवर त्याची व्हॅल्यू Z1 आहे. दुसरा पार्टिकल या बाजूला इकडं आहे, त्याचे कोऑर्डिनेट X2 Y2 Z2 आणि तो पोझिशन वेक्टर R2 आहे. तिसरा पार्टिकल इथं या बाजूला आहे, ह्या भिंतीवर आहे समजा तो, त्या हॉलच्या आतमध्येच आहे तो, हे सगळे पार्टिकल्स, तो nth पार्टिकल आपण धरू. अशा पद्धतीने समजा n पार्टिकल्स आहेत, n म्हणजे ते 10 असतील, 50 असतील, 1000 असतील, 10,000 असतील. त्याचे कोऑर्डिनेट XN, YN, ZN असे आहेत आणि तो पोझिशन वेक्टर RN अशा पद्धतीने आहे आणि त्याचा सेंटर ऑफ मास इथं कुठंतरी आला समजा, त्याचे कोऑर्डिनेट XYZ आहे असं आपण गृहीत धरू आणि तो पोझिशन वेक्टर R आहे. तर मग हा पोझिशन वेक्टर कसा काढायचा, जर तुम्हाला R1 R2 R3 RN माहीत असतील तर त्याचा फॉर्म्युला असतो वेक्टर R = M1 R1, म्हणजे पहिला पार्टिकल त्याचं मास गुणिले त्याचा पोझिशन वेक्टर R1 प्लस M2 R2, सेकंड पार्टिकल ज्याचं मास M2 आहे इंटू दॅट पोझिशन वेक्टर R2, तिसरा पार्टिकल M3 R3 प्लस डॅश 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 प्लस MN RN, सगळ्यात शेवटचा पार्टिकल. अशा पद्धतीने ह्या प्रॉडक्टची बेरीज, प्रॉडक्ट मास इंटू पोझिशन वेक्टर असे n प्रॉडक्ट्स आहेत, त्या सगळ्यांची बेरीज डिवायडेड बाय M1 प्लस M2 प्लस M3 प्लस डॅश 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 MN, सगळ्या पार्टिकलच्या मासेसची बेरीज. तर याच्यावरून आपल्याला हा पोझिशन वेक्टर R काढता. शॉर्टमध्ये आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, वेक्टर R = सिग्मा MI I runs from 1 to n upon sigma MI where I runs from 1 to n. म्हणजे याचा अर्थ समेशन होतो. MI हा व्हेरिएबल आहे आणि त्याची व्हॅल्यू क्रमाक्रमाने 1 पासून n पर्यंत बदलते. म्हणजे अगोदर I ची व्हॅल्यू 1 घ्यायची, पहिला प्रॉडक्ट मिळतो M1 R1 प्लस नंतर I ची व्हॅल्यू 2 घ्यायची, दुसरा प्रॉडक्ट मिळतो M2 R2, नंतर I ची व्हॅल्यू 3 घ्यायची, तिसरा प्रॉडक्ट M3 R3. अशा पद्धतीने हळूहळू n पर्यंत हे वाढवायचं आणि डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा तसंच. आता डिनॉमिनेटरमध्ये सिग्मा MI म्हणजे हे सगळे जेवढे पार्टिकल्स असतील तेवढ्या सगळ्या पार्टिकलच्या मासेसची बेरीज म्हणजे टोटल मास मिळतं. त्यामुळे या ठिकाणी डिनॉमिनेटरमध्ये आपण बॉडीचं टोटल मास कॅपिटल M समजू आणि ते त्या ठिकाणी लिहू, याला म्हणू आपण इक्वेशन नंबर 1. जसा आपण हा पोझिशन वेक्टर R चा फॉर्म्युला काढला, सिग्मा MI I रन्स फ्रॉम 1 to n अपॉन सिग्मा MI, तसाच ह्या सेंटर ऑफ मासचे जे 3 कोऑर्डिनेट्स आहेत XYZ, त्याचे पण आपल्याला 3 अशा पद्धतीने फॉर्म्युले मिळतात. ते काय फॉर्म्युले आहेत बघा या ठिकाणी. तर सगळ्यात पहिल्यांदा एक्स कोऑर्डिनेट, म्हणजे हा जो एक्स कोऑर्डिनेट आहे एक्सची व्हॅल्यू त्याची कशी काढायची, तर सिग्मा MI I रन्स फ्रॉम 1 to n अपॉन सिग्मा MI, म्हणजे या ठिकाणी I ची व्हॅल्यू पहिल्यांदा 1 घ्यायची, ते होईल M1 X1 प्लस M2 X2 प्लस M3 X3 प्लस डॅश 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 अप टू MN XN डिवायडेड बाय M1 plus M2 plus M3 plus dash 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 up to Mn. But this is total mass, so we get this M, capital M here. This is equation number 2, which gives the x coordinate of center of mass. Similarly, we can find out the y and z coordinates. Y coordinate will be sigma Mi yi. I runs from 1 to n upon sigma Mi I runs from to n, that is equal to sigma Mi yi upon capital M, total mass of the body. Suppose this is equation number 3. जसा आपण x आणि y कोऑर्डिनेटचा फॉर्म्युला काढला इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 मध्ये, त्याच पद्धतीने आपण z कोऑर्डिनेटचा फॉर्म्युला काढू शकतो. फक्त या ठिकाणी y च्या ठिकाणी
ह्या वायच्या ठिकाणी झेड होईल. तर अशा पद्धतीने आपण 3 कोऑर्डिनेट्स काढू शकतो. Now we will prove that summation of moment of mass about the center of mass is 0. आता आपल्याला असं सिद्ध करायचं आहे की समेशन ऑफ मोमेंट ऑफ मासेस अबाउट द सेंटर ऑफ मास इज 0. कसं सिद्ध करायचं बघा. आपण पाहिलंय सेंटर ऑफ मास ऑफ सिस्टम ऑफ पार्टिकल्स इज गिवन बाय फॉर्म्युला वेक्टर आर इक्वल टू सिग्मा एम आय आर आय आय रन्स फ्रॉम 1 to n अपॉन m. हा फॉर्म्युला आपण आता जस्ट पाहिलेला आहे. तर समजा असं कन्सिडर करा इफ द ओरिजिन इट सेल्फ इज ॲट द सेंटर ऑफ मास. म्हणजे हा जो सेंटर ऑफ मास जो आहे तो असं गृहीत धरा की ओरिजिनला आला. म्हणजे या सगळ्या पार्टिकलचं सिस्टीम ओरिजिनला या ठिकाणी आलं आणि ओरिजिनचे कोऑर्डिनेट्स आपल्याला माहिती आहे 0 0 असतात. त्यामुळं हे आरची व्हॅल्यू 0 होणार. ही आरची व्हॅल्यू 0 होणार कारण तो पार्टिकल सेंटर ऑफ मास ओरिजिनलाच आलेला आहे. तर हे अंतर 0 झालं. त्यामुळे ही व्हॅल्यू जर आपण या ठिकाणी ठेवली तर आपल्याला हे इक्वेशन मिळतं. आता यामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन घेतलं तर m × 0 म्हणजे 0च होणार कारण कोणत्याही संख्येला 0ने मल्टिप्लाय केलं तर 0 येतं. सिग्मा एम आय आर आय इज इक्वल टू 0. याचा अर्थ काय झाला वेअर सिग्मा एम आय आर आय गिव्ज मोमेंट ऑफ मासेस. हे याला म्हणतात मोमेंट ऑफ मास प्रॉडक्ट ऑफ मास इंटू दॅट पोझिशन वेक्टर. तर या सगळ्या असे जेवढे पार्टिकल्स आहेत n पार्टिकल्स आहेत म्हणजे या ठिकाणी m1r1 म्हणजे पहिल्या पार्टिकलचं मोमेंट ऑफ मास. या ठिकाणी हा पहिला पार्टिकल आहे m1 × r1 म्हणजे पहिल्या पार्टिकलचं मोमेंट ऑफ मास. नंतर m2 r2 दुसऱ्या पार्टिकलचं मोमेंट ऑफ मास. m3 r3 म्हणजे तिसऱ्याचं. mn rn म्हणजे सगळ्यात शेवटच्या पार्टिकलचं मोमेंट ऑफ मास. आणि समेशन आहे म्हणजे सगळ्या पार्टिकलच्या मोमेंट ऑफ मासेसची बेरीज आहे आणि ते किती आली तर या ठिकाणी 0 आली. म्हणजे आपल्याला जे प्रूव्ह करायचं होतं समेशन ऑफ मोमेंट ऑफ मासेस ऑफ ऑल पार्टिकल्स अबाउट द सेंटर ऑफ मास इज 0. द समेशन ऑफ मोमेंट ऑफ मासेस अबाउट द सेंटर ऑफ मास इज 0 हे आपण या ठिकाणी प्रूव्ह केली. नाउ वी विल सी द एक्सप्रेशन्स फॉर center of mass position vector of center of mass of a body having continuous mass distribution. That means for rigid body continuous mass distribution with uniform डेन्सिटी. यापूर्वी आपण जे सेंटर ऑफ मासचे फॉर्म्युले पाहिले त्यामध्ये आपण असं गृहीत धरलं होतं की बॉडीचं मास हे डिस्क्रीट आहे म्हणजे त्या बॉडीमधले वेगवेगळे पार्टिकल्स वेगळे करता येतात. म्हणजे आपण असं इमॅजिन केलं होतं की एका पिशवीमध्ये लहान मोठ्या आकाराचे दगड भरले ती पिशवी बांधली आणि एक बॉडी तयार केली. जी पिशवी आपण सोडू शकतो आणि प्रत्येक दगडाचं मास वेगवेगळं मोजू शकतो. परंतु जनरली तसं नसतं. समजा एखादी रिजिड बॉडी घेतली की एखादा समजा तुम्ही लोखंडाचा ब्लॉक घेतला किंवा कोणत्याही आकाराचा एखादा लोखंडाचा ब्लॉक किंवा एखादी लोखंडाची वस्तू घेतली किंवा एक खूप मोठा दगड घेतला ज्याचं बरंचसं वजन आहे 100-200 किलो. अशा वस्तूमध्ये ते छोटे छोटे पार्टिकल्स वेगळे करता येणार नाही कारण मास डिस्ट्रीब्युशन हे कंटिन्युअस आहे. समजा ह्या दगडाचं वजन 100 किलो असेल तर ते असं वेगवेगळं करू शकत नाही. ते एक समान असं युनिफॉर्म डेन्सिटी आहे. मग अशा वेळेस ते आधी डिराईव्ह केलेले फॉर्म्युले उपयोगाचे नाही. मग या ठिकाणी सेंटर ऑफ मास जिथं कुठं असेल त्यासाठी काय फॉर्म्युला असेल तो कसा काढायचा तर त्यासाठी इंटिग्रेशनची मेथड वापरावी लागते. पोझिशन वेक्टर ऑफ सेंटर ऑफ मास इज गिवन बाय वेक्टर आर इक्वल टू इंटिग्रेशन वेक्टर आर डी एम अपॉन इंटिग्रेशन वेक्टर डी एम. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं कुठंतरी एक छोटासा तुकडा इमॅजिन करायचा ज्याचं मास डी एम आहे. दॅट एलिमेंट इज सो स्मॉल दॅट इट्स मास इज नियरली 0. दॅट एलिमेंट इज सो स्मॉल दॅट इट्स मास इज नियरली 0. आणि मग तो समजा किती अंतरावर आहे आर इतक्या अंतरावर आहे तर ते मास एलिमेंट इंटू दॅट पोझिशन वेक्टर आणि मग त्याचं इंटिग्रेशन घ्यायचं त्याला डिवायडेड बाय तो जो एलिमेंट होता ज्याचं मास डी एम होतं त्याचं इंटिग्रेशन घेतलं की संपूर्ण बॉडीचं मास मिळतं आणि इंटिग्रेशन डी एमच्या जागी आपण एम ठेवतो तर हा पोझिशन वेक्टर आपल्याला मिळतो. जर समजा हे मास डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने झालेलं आहे हे माहीत असेल तर ते इंटिग्रेशन आपल्याला सोडवता येतं. आता त्याच पद्धतीने एक्स वाय झेड कोऑर्डिनेट्स आपण काढू शकतो. म्हणजे आरच्या ठिकाणी एक्स घ्यायचं फक्त वाय कोऑर्डिनेटसाठी आरच्या ठिकाणी वाय घ्यायचं आणि झेड कोऑर्डिनेटसाठी आरच्या ठिकाणी झेड घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण त्याचे सेंटर ऑफ मासचे कोऑर्डिनेट्स काढू शकतो ज्या बॉडीमध्ये मास डिस्ट्रीब्युशन कंटिन्युअस आहे युनिफॉर्म डेन्सिटी आहे त्यामध्ये. Now finally in this video we will see expressions for velocity of center of mass. म्हणजे समजा आता आपण जी बॉडी कन्सिडर केलेली आहे ती ॲट रेस्ट नसून ती मोशनमध्ये आहे आणि त्या बॉडीमध्ये वेगवेगळे मासेस आहेत m1 m2 m3 अप टू mn आणि प्रत्येकाची व्हेलॉसिटी वेगवेगळी आहे. मग अशी मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं की बसचं चाक आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पार्टिकल्स फिरतात
तर प्रत्येकाची व्हेलॉसिटी वेगवेगळी असते. तर तशा पद्धतीने एखाद्या मोशनमध्ये असलेल्या बॉडीमध्ये वेगवेगळे पार्टिकल्स आहेत, त्यांचं मास वेगवेगळं आहे आणि प्रत्येकाची व्हेलॉसिटी वेगवेगळी आहे. तर मग ह्या सगळ्यांचं जे सेंटर ऑफ मास असेल त्याची व्हेलॉसिटी कशी काढायची त्याचा एक फॉर्म्युला आहे. तर या ठिकाणी जसं आपण एक्स वाय झेड कोऑर्डिनेट्स काढले किंवा पोझिशन वेक्टर मगाशी काढला तसंच करायचं. वेक्टर VCM म्हणजे सेंटर ऑफ मासची व्हेलॉसिटी तो वेक्टर आहे म्हणून त्याच्या डोक्यावरती ॲरो काढला कारण त्याला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही पण आहे. इज इक्वल टू सिग्मा MI वेक्टर VI I runs from 1 to n upon sigma MI where I runs from 1 to n, and again we know this summation of MI is the total mass of the body, so we get this equation. आता याच्यामध्ये MI त्याला म्हणतात मोमेंटम बिकॉज वी नो मोमेंटम इज प्रॉडक्ट ऑफ मास इंटू व्हेलॉसिटी. आयची व्हॅल्यू 1 पासून n पर्यंत क्रमाक्रमाने बदलते. समजा पहिल्यांदा आयची व्हॅल्यू 1 घेतली आपण तर पहिला प्रॉडक्ट विल M1V1 दॅट विल बी मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल प्लस आता आयची व्हॅल्यू 2 घेतली तर M2V2 म्हणजे दुसऱ्या पार्टिकलचं मोमेंटम. अशा पद्धतीने n पार्टिकल्स असतील तर n पार्टिकलच्या मोमेंटमची ही बेरीज आहे कारण हे समेशन आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी असं लिहू शकतो वेक्टर VCM इक्वल टू रिझल्टंट लिनियर मोमेंटम, कारण सगळ्या पार्टिकलच्या मोमेंटमचं वेक्टर सम आहे म्हणजेच रिझल्टंट लिनियर मोमेंटम हे वेक्टर सम आहे. आणि वेक्टर सम कशी करायची असते ते आपण मॅथमॅटिकल मेथड्स या चॅप्टरमध्ये शिकलोय, ते साध्या बेरजेसारखी करायची नसते. सो वेक्टर VCM इक्वल टू रिझल्टंट लिनियर मोमेंटम डिवायडेड बाय टोटल मास. दिस वेक्टर VCM this is equal to वेटेड ॲव्हरेज मोमेंटा. याला म्हणतात वेटेड ॲव्हरेज मोमेंटा. म्हणजे जेव्हा हे रिझल्टंट लिनियर मोमेंटम असेल त्याला टोटल मासने आपण डिवाइड करू त्याला म्हणतात वेटेड ॲव्हरेज मोमेंटा. XYZ कोऑर्डिनेट्स कॅन बी ऑब्टेन सिमिलरली. म्हणजे त्या पार्टिकलची जी व्हेलॉसिटी असेल ती रिझल्टंट व्हेलॉसिटी झाली ही, परंतु त्याला 3 कॉम्पोनंट्स असतात X ॲक्सिस Y ॲक्सिस अँड Z ॲक्सिस. तर तिन्ही कॉम्पोनंट म्हणजे X ॲक्सिसच्या दिशेला त्याची व्हेलॉसिटी काय असेल त्या सेंटर ऑफ मासची, Y ॲक्सिसच्या दिशेला काय असेल आणि Z ॲक्सिसच्या दिशेला काय असेल त्याचे पण फॉर्म्युले अशाच पद्धतीने काढता येतात. आता हे जे फॉर्म्युले होते ना त्यामध्ये कसं होतं की मास डिस्ट्रीब्युशन हे जर डिस्क्रीट असेल आणि एक एक पार्टिकल वेगळा करता येत असेल तर त्या ठिकाणी आपण हे समेशनची मेथड यूज करतो, कारण प्रत्येक पार्टिकलचं मास वेगळं मोजता येतं, त्याची व्हेलॉसिटी वेगळी मोजता येते आणि तो प्रॉडक्ट वेगळा घेऊन नंतर सगळ्यांची बेरीज करता येते. परंतु जेव्हा कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन असतं तेव्हा पार्टिकल वेगवेगळे करता येत नाही आणि अशा वेळेस मग फक्त समेशनच्या जागी इंटिग्रेशन घ्यायचं आणि आपल्याला हे फॉर्म्युले अशा पद्धतीने मिळतात वेक्टर VCM. तर या ठिकाणी काय केलं मगाशी आपण केलं होतं त्या पद्धतीने समेशनच्या जागी फक्त इंटिग्रेशन घेतलं आणि पार्टिकल M1 M2 म्हणजे MI हे घेतलं नाही तर त्या जागी DM घेतलं, स्मॉल एलिमेंट घेतला त्या बॉडीमध्ये त्याचं मास इंटू इट्स व्हेलॉसिटी आणि मग इंटिग्रेशननी आपल्याला संपूर्ण बॉडीसाठी मिळतं डिनॉमिनेटरमध्ये इंटिग्रेशन DM दॅट इज इक्वल टू टोटल मास. तर अशा पद्धतीने आपण सेंटर ऑफ मासची व्हेलॉसिटी काढू शकतो फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन. व्हेलॉसिटीचे फॉर्म्युले काढलेत त्याच पद्धतीने एक्सेलरेशनचे सुद्धा फॉर्म्युले आपल्याला लिहिता येतील. एक्सप्रेशन्स फॉर एक्सेलरेशन ऑफ सेंटर ऑफ मास. लेट A1 A2 dash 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 AN be the acceleration of system of point masses M1 M2 dash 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 MN. acceleration of center of mass of the system is given by. म्हणजे ती बॉडी जी आहे त्याच्यामध्ये N पार्टिकल्स आहेत, प्रत्येकाचं मास वेगवेगळं आहे M1 पासून MN पर्यंत आणि प्रत्येकाचं ॲक्सेलरेशन सुद्धा वेगवेगळं आहे. तर मग सेंटर ऑफ मासचं ॲक्सेलरेशन काय असेल त्याचा फॉर्म्युला सुद्धा आपण जसं मगाशी काढला व्हेलॉसिटीचा तसंच फक्त व्हीच्या ठिकाणी ए होईल. वेक्टर ए सेंटर ऑफ मास वेक्टर ACM, कारण ॲक्सेलरेशन ही पुन्हा वेक्टर क्वांटिटी आहे, इज इक्वल टू सिग्मा MI AI वेअर I runs from 1 to n upon sigma MI. But this sigma MI is the total mass of the body, therefore we can write this step. But we know product of mass into acceleration is force and therefore we can write ACM equal to resultant force because product of mass into acceleration is force for first particle. It will be M1 A1 means force on first body plus M2 A2 force on second body. In this way this is total force acting on the body or resultant force divided by total mass. This is called as weighted average of forces. त्याला weighted average of forces म्हणतात.
त्याच पद्धतीने आपण एक्स वाय झेड कॉम्पोनंट्स काढू शकतो फॉर कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन. म्हणजे मास डिस्ट्रीब्युशन जर कंटिन्युअस असेल, म्हणजे रिजिड बॉडी असेल यापूर्वी सांगितल्याप्रमाणे, तर या फॉर्म्युल्यामध्ये फक्त समेशनच्या जागी इंटिग्रेशन घ्यायचं आणि मग आपल्याला हा फॉर्म्युला मिळतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंटर ऑफ मास या कन्सेप्टबद्दल शिकलो आहोत. धन्यवाद.